ओके. खरं तर आज मुंबई गोवा महामार्गाच्या संदर्भात याचिका तुम्ही सादर केली आहे आणि त्यावर आज सुनावणी होती अतिशय महत्त्वाची. तर या संदर्भात नेमकी ही तुम्ही याचिका आधी नेमकी का दाखल केली आणि एकूणच या याचिकेमागची नेमकी पार्श्वभूमी नेमकी काय आहे हे पहिल्यांदा सांगा. खऱ्या अर्थानं सर्व कोकणवासी जे खऱ्या अर्थानं त्रासलेले आहेत मुंबई गोवा महामार्गाच्या या दयनीय अवस्थेमध्ये 2010 साली हा 2 लेन्स इंटू 4 लेन्सचा हा प्रोजेक्ट गव्हर्नमेंटनं घोषित केला. 2010 पासून त्याच्यामध्ये काही प्रगती नव्हती. 2018पर्यंत उडलं काहीच प्रगती नव्हती. मी एक स्थानिक कोकणीवासी म्हणून मी माननीय उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि हायकोर्टात प्रॅक्टिस करणारा वकील म्हणून मला सोपं एक मंच आहे माझ्यासाठी, म्हणून एक जनहिताच्या मार्फत 2018 साली मी जनहित याचिका दाखल केली आणि कोर्टाचा या महामार्गाच्या दयनीय अवस्थेवरती मी निदर्शनात आणून दिलं की खड्ड्यांचे साम्राज्य आहे, गणपतीचा वेळ आला आहे आणि खड्ड्यांची परिस्थिती भयानक आहे. लोक आपल्या मय्यतीला इन्व्हिटेशन देतील जेव्हा महामार्गाला वापर करतील. त्या संदर्भात महामार्गानं आपल्या मुंबई उच्च न्यायालयानं माझी याचिका ॲडमिट करून आदेश दिले आणि 1.5 वर्ष त्याचं मॉनिटरिंग केलं. मॉनिटरिंग करताना जे आपल्याला प्रगती आता दिसते त्या निव्वळ माननीय उच्च न्यायालयानं जेव्हा याचिका ॲडमिट केली आणि मॉनिटरिंग केली म्हणून तो प्रगती खऱ्या अर्थानं 2018ला सुरू झाला. त्याच्यानंतर अंडरटेकिंग देण्यात आली की 2020पर्यंत डिसेंबरच्या महामार्गाची पूर्णता आम्ही करू अशी गवाही नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियानं दिलेली आहे. त्यासोबत स्टेट PWDने पण दिलं आहे. आता लोक विचारतात की नॅशनल हायवे आहे तर केंद्राच्या कंट्रोलमध्ये आहे, तर राज्य सरकारचं काय त्याच्यात? 84 किलोमीटर जो आहे तो नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडिया यांच्या अंतर्गत आहे. त्याचा पुढचा जो टप्पा आहे इंदापूर ते झारापर्यंत तर स्टेट PWD जो आहे तो डेव्हलपमेंट राईट्स त्यांनी घेतलेला आहे, म्हणून त्यांच्याकडे डेव्हलपमेंट राईट्स स्टेट PWDकडे. त्याच आधारावरती माझी जी पहिली याचिका होती ती डिस्पोज ऑफ करण्यात आली आणि मला मुभा दिला होता की जर परत कुठेही खड्डे आढळले किंवा टेंडर स्पेसिफिकेशनचे व्हायोलेशन्स दिसले तर तुम्ही रिव्हिजिट करू शकता, कोर्टात परत दाद मागू शकता. कोविडच्या काळानंतर इमिजिएटली 2021मध्ये महामार्गातल्या सर्वांनाच कोकणवासींना माहिती आहे महामार्ग आत्तापर्यंत काही झालेला नाही आहे. त्याच बेसिसवरती मी एक स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट घेतला एक सिव्हिल इंजिनियरच्या मदतीमार्फत आणि पूर्ण महामार्ग आम्ही सर्वे केला. एवढे टेंडर स्पेसिफिकेशन व्हायोलेशन्स दिसले, खड्डे तर होतेच आणि भयंकर परिस्थिती आहे महामार्गाची तशी त्या स्ट्रक्चर ऑडिटमध्ये आलं. त्या आधारावरती मी परत 2021मध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली, एक नवीन याचिका दाखल केली. त्या नवीन याचिकेच्या आधारावरती माननीय उच्च न्यायालयानं दाद घेतली, त्या याचिकेला ॲडमिट केला. कारण एक सिव्हिल इंजिनियरसुद्धा त्याच्यामध्ये एक आपला ऑडिट देतोय, स्ट्रक्चर ऑडिट देतोय. मध्यंतरी स्टेट आणि केंद्र सरकार एकामेकांवरती हे आपल्या सर्वांना या मीडियाच्या माध्यमातून माहितीच असेल की सर्व राजकारणीय व्यक्ती एकामेकांवरती आरोप करत होते, म्हणजे एकामेकांवरती ढकलायचाही प्रयत्न होता. म्हणून मी प्रार्थना अशी पण केली होती की तुमच्या दोघांना जर होत नसेल तर बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनला द्या. त्यासोबत मध्यंतरी आपल्या सर्वांना कोकणवासी जेव्हा गणपतीत जातो, कोकणात प्रवास करतो, तेव्हा या राजकारणी मंडळीला आपला कोकणाचा कुठेतरी आठवण येते आणि मग नवीन एक मुंबई सिंधुदुर्ग ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे याची घोषणा केली, तसा GR काढला आणि त्यासाठी 70,000 कोटी खर्च करू असं म्हटलं. ते इमिजिएटली मी GR कोर्टासमोर आणून दिलं की हा आमचा जो हक्काचा महामार्ग आहे तो काय पूर्ण व्हायचं नाव घेत नाही आणि नवीन महामार्गाची घोषणा स्टेट गव्हर्नमेंट करते, म्हणजे आम्हाला नाश्त्याची भूक आहे आणि राज्य सरकार म्हणते की रात्रीचं जेवण आम्ही जोरात केलेलं आहे. अशी काही परिस्थिती माननीय उच्च न्यायालयासमोर आणून दिलं होतं. माननीय उच्च न्यायालयानं वारंवार आदेश केला. आदेश करूनही जो NHAI आहे तो पहिला टप्पा जो त्यांच्याकडे आहे 84 किलोमीटरचा, त्याच्यामध्ये काही खड्डे भरायचं काही काम होत नाही आहे. मध्यंतरी त्यांनी असं बोलताना गडकरी साहेब असो किंवा नेते मंडळी असो तेव्हा त्यांनी बोलताना बोललं की कॉन्ट्रॅक्टरचा आम्ही जो ॲग्रीमेंट आहे ते रद्द केलं. त्या रद्द करण्यामुळं कोर्टात गेलं, दिल्ली हायकोर्टात गेलं, म्हणून ते ॲग्रीमेंट रद्द करण्यामुळं रखडलं. मग लँड ॲक्विशनच्या प्रोसिडिंग्सच्या मुलं रखडलं असं भाषणात मी ऐकलं, पण तसं काही नाही आहे. ॲक्विशन पहिलेच झालेलं आहे. हां, कॉन्ट्रॅक्टर जो त्याचा कॉन्ट्रॅक्ट रद्द केलं कारण त्यांनी 2010 सालीपासून तो पहिला टप्पा आहे तो कामच काहीच केलं नव्हतं, तो एलिजिबल नव्हता प्रॉपरली, म्हणून कॉन्ट्रॅक्ट रद्द केलं. त्याची प्रार्थना मी सुद्धा कोर्टात केली होती. पण त्याला स्टे कसं भेटला? स्टे नाही भेटायला पाहिजे होता, कारण 2018 साली अशी अमेंडमेंट आली स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट खाली की पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट संदर्भात स्टे देता येत नाही.
ते मी माननीय उच्च न्यायालयासमोर आणून दिलं. माननीय उच्च न्यायालयाने ते नोंद घेतलं आणि तसंच दिल्ली हायकोर्टात NHAIचे वकील जाऊन त्यांनी ते स्टेसुद्धा काढून घेतलं. तर निव्वळ जो महामार्गाची प्रगती आहे ते माननीय उच्च न्यायालयानं आपल्या याचिकेची दखल घेतली, आदेश पास केले, म्हणून हा महामार्गाचा जे प्रगती आहे ते दिसत आहे. मध्यंतरी मी माझ्या नवीन याचिकेमध्ये नवीन डेडलाईन दिली की डिसेंबर 2023पर्यंत मी काम पूर्ण करू. त्याच बेसिसवरती प्रायमा फेसी केस ऑफ कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होतो, म्हणून मी हवामान याचिकासुद्धा दाखल केली की ते स्वतः आपल्या अंडरटेकिंगचं उल्लंघन करत आहेत. रिसेंटली 5 जुलैला तसे आदेश झाले कंटेम्प्ट ऑफ कोर्टमध्ये की स्टेट PWD आणि नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियानं 50,000 रुपये दंड त्यांना ठेवलं आणि त्या लिटिगेशन कॉस्ट म्हणून मला ते द्यावं अशी आदेश केलं. त्यासोबत सुप्रिटेंडंट ऑफ इंजिनियर ऑफ PWD आणि प्रोजेक्ट डायरेक्टर ऑफ नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडिया यांनी पूर्ण महामार्गाचा सर्वे करायचं आणि ते रिपोर्ट कोर्टासमोर आणून द्यायचं. आता मला वाटते कुठेतरी जरी राज्य सरकार असेल, राज्य सरकारचे आत्ताचे विद्यमान जे मंत्री आहेत PWD मिनिस्टर, त्यांनी 2-3दा सर्वे केलं. कुठेतरी राज्य सरकार गंभीर आहे आणि प्रश्न कुठेतरी मिटवायचा प्रयत्न करतोय, हे कुठेतरी 100% दिसतोय. पण नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडिया किंवा केंद्र सरकार असो, काहीच करत नाही आहे. अक्षरशः फक्त रिसेंटली पण मिनिस्टर साहेबांनी म्हटलं की बुक लिहिली जाईल, किंवा आपल्या PWD मिनिस्टरनं सुद्धा सांगितलं की त्याच्यामध्ये वेब सिरीज होईल. तर जर हे सर्व होईल तर सर्वात मोठा जर किरदार असेल तर माननीय उच्च न्यायालयाचा किरदार असेल हा महामार्ग पूर्ण व्हायसाठी. कोणत्याही आपल्या जे स्थानिक नेते असतील किंवा केंद्राचे नेते असतील त्यांच्यामुळं हा महामार्ग पूर्ण झाला नाही आहे असं मी एक स्ट्रॉंगली बोलू शकेन. हेच माझं माननीय उच्च न्यायालयासमोर सुद्धा एक वकील, कोकणास्थ वकील म्हणून माझं हे प्रयत्न आहे. आजची पण हिअरिंग होती, त्याच्यामध्ये आपण खड्ड्यांची परिस्थिती दाखवून दिली की आता कोकणवासियांना जर चंद्राचा प्रवास करायचा आहे तर चंद्रयान 1, 2, 3ची पण गरज लागणार नाही आहे. तुम्ही आपली गाडी घ्या आणि महामार्गावरती उतरा, तुम्हाला जेणेकरून असं वाटेल की महामार्ग हा तुम्ही चंद्राच्या सरफेसवरतीच चाललं आहे का, असं काही दयनीय परिस्थिती आहे. गणपती येणार आहेत, असेच परिस्थिती राहिली तर आपला महामार्ग कधी पूर्ण होईल. आणि माझा एक राज्य सरकारला एक खऱ्या अर्थानं तुमच्या माध्यमातून एक प्रश्न विचारायचा आहे की फक्त गणपतीच्या चाकरमानींसाठीच तुम्ही धाकधुकी करणार किंवा महामार्ग पूर्ण करणार का? आम्ही जे तिकडचे स्थानिक कोकणवासी जो आहोत ते रोज रस्ता वापरतो त्यांच्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे? 2010पासून हा प्रलंबित प्रोजेक्ट आहे. टुरिझम हा किती महत्त्वाचा भाग आहे. गोव्यामध्ये चांगले बीचेस आहेत, त्याच्यासुद्धा 10 पटीनं चांगले बीचेस आमच्या कोकणात आहे. एवढा चांगला टुरिझम जो कोकणाचा डेव्हलप करता येऊ शकतो ते रखडलेलं आहे. कारण आमचा जो पाठीचा काणा आहे, जो आम्ही स्पायनल कॉर्ड म्हणतो, तो महामार्ग आमचा मुंबई गोवा महामार्ग आहे. तो जर स्ट्रॉंग झाला तर पूर्ण कोकण हा स्ट्रॉंग होईल. म्हणून आपल्या वतीनं आपल्या सर्व राज्यकर्त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर हा महामार्ग पूर्ण व्हावा आणि आमच्या कोकणाचा कुठेतरी विकास करा, याशी तुम्हाला तुमच्या माध्यमातून विनंती करतो. आणि गणरायाला सुद्धा आम्ही घराने टाकतो की आमचा महामार्ग लवकरात लवकर पूर्ण व्हायसाठी या सर्व राजकारणीय लोकांना कुठेतरी थोडं त्यांना सपोर्ट करा. खरं तर एक याचिकाकर्ते वकील म्हणून देखील तुम्ही ही याचिका दाखल केलीच आहे. त्या व्यतिरिक्त त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे एक कोकणवासीय म्हणून तुम्ही ह्या याचिकेकडे प्राधान्याने पाहत आहेत. मुंबई गोवा महामार्ग आज जी काय अवस्था आहे ती अगदी प्रत्येकजण पाहतो आहे. पण त्याचवेळी जर आपल्यासमोर एक समृद्धी महामार्गाचं उदाहरण आहे, जो आपल्यानंतर खऱ्या अर्थाने त्याची सुरुवात झाली आणि तो पूर्ण देखील झालेला आहे. त्यामुळे हे जेव्हा उदाहरण आपल्यासमोर असताना मग मुंबई महामार्ग का होत नाही? कुठेतरी इच्छाशक्ती कुठेतरी नाही आहे असं समोर येतोय का? खऱ्या अर्थानं आपण फक्त एक समृद्धी महामार्गच आहे, 700 किलोमीटरचा आहे, तो 4 वर्षात पूर्ण होतो. NHAIनं सुद्धा 25 किलोमीटरचे रोड जे आहेत त्यात 5 तासात करून गिनियस वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. हे मात्र खरं आहे, आपले गडकरी साहेबसुद्धा कार्यसम्राट आहे, काही त्याच्यामध्ये हे नाही, पूर्ण देशात काम करत आहेत, पण आमच्या कोकणात फेल होत आहे. याचा रिझन काय आहे? हे फक्त नेते मंडळीच नाही, हे आपण कोकणवासीसुद्धा त्याच्यामध्ये आपली चूक आहे. का? कारण आपण कोकणवासीला कोकण हे याची आठवण कधी येते? फक्त गणपती आणि शिमगा महोत्सवसाठी. आपण कोकणात जाऊन बघितलं तर सर्व म्हातारे वर्गच राहिलेले आहेत तिकडे.
आणि हे आवाज उठवणारे जे यंग कोकणवासी आहेत ते कधी हा विचारच करत नाही. फक्त गणपतीच्या टायमाला तेव्हा आपल्याला दिसतो महामार्गची दयनीय अवस्था. यासाठी आपण आपल्या लोकप्रतिनिधींना प्रश्न जाब विचारला पाहिजे की आम्ही जे तुम्हाला मतदान केलेलं आहे ते कशासाठी केलेलं आहे, ते तुम्ही काय करताय, हे कोकणवासींनी आपल्या लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारला पाहिजे. तुम्ही घाटावर जाऊन बघा, परिस्थिती तशी तर नाही आहे. घाटावर चांगली परिस्थिती आहे. आता नागपूर तो भाग जो आहे तो दुर्लक्षित होता, तिकडेही सुद्धा विदर्भ चांगला होतोय. व कोकणात का? कारण आपल्या लोकांची पण चूक आहे, हे मी क्लिअर बोलतो. कारण फक्त लोकप्रतिनिधी करून काय फायदा नाही. कोकणी जनतांनी सुद्धा जाग व्हायला पाहिजे. आपल्या हक्काची लढाई कोकणी माणसांनी लढायला पाहिजे. खरं तर अजून एक शेवटचा प्रश्न की नुकतंच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी संपूर्ण कोकण महामार्गाचं ते पाहणी केली आणि त्यांनी अगदी घोषणा देखील केलेली आहे की अगदी गणेश चतुर्थी सणापूर्वी एक लेन आपण सुरू करू. अगदी मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे की एक लेन सुरू होईल. काय वाटतं, होईल का? एक लेन सुरू जर होईल हे म्हणता येईल. गेल्या वर्षातसुद्धा त्यांनी 2022मध्ये सर्वे केला होता, परिस्थिती काही बदलली नाही. याही वर्षी त्यांनी सर्वे केलेला आहे, परिस्थिती काही बदललेली नाही आहे. आणि हे म्हणतात एक लेन. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.